आज आपल्याकडे विशेष सर आले आहेत. तर आज आपलं दुसरं ते तिसरं सेटिंग आहे माझ्या मते. बरोबर. तर आज कसं वाटतंय तुम्हाला? आज एकदम बरं वाटतंय आज. हां हां. पूर्वी काय त्रास होता आणि किती दिवसापासून होता? पूर्वी खूप त्रास होता. हां हां 6 महिन्यापासून जो त्रास होता हां हां. तो माझा 2 दिवसात एकदम बरोबर झालेला आहे. बरं. पेन कसे कसे जायचे तुम्हाला पायामध्ये? उभं राहून दाखवलं तरी चालेल. हां इथे त्रास व्हायचा हां हां. कमरेत, यस. बरं बसल्यानंतर पण त्रास व्हायचा, प्रवासात त्रास व्हायचा. बरं बरं. आता बिलकुल त्रास होत नाहीये. 2 दिवसातच खूप फरक पडला. गुड. 2 दिवसाच्या कायरोपॅटिक ॲडजस्टमेंट नंतर तुम्हाला चांगला आराम पडला. सेटिंग चांगल्या बऱ्यापैकी झाल्या सर्व बरं. काही. आज आपण तिसरी सेटिंग घेऊ. त्याच्या अगोदर तुमची स्ट्रेचिंग करूया आपण. हां ओके. तर आपण विजय सरांना आज पहिल्यांदा स्ट्रेचिंग देऊया आणि त्याच्यानंतर कायरोपॅटिक ॲडजस्टमेंट करू. ओके. तर गोरख आणि आपले प्रमोद थेरपिस्ट त्यांना लेग स्ट्रेचिंग देतील, ज्यांनी त्यांचा स्टिफनेस कमी होईल, मला मॅनिपुलेट करायला सोपं होईल. ओके. Relax. Yes. Catch. Come on towards me. Breathe out. Out, out. Good. Breathe out. Out, out, out. Good. Relax. See one. See two. See three. Relax your hand. Yeah. Breathe out. Breathe out. Good. Breathe, breathe. Good. Breathe out. Okay. Breathe out. Breathe out. Good. Okay. आपण डायफ्राम रिलीज करतो. ब्रीद आउट. ब्रीद आउट. ब्रीद आउट. ब्रीद आउट. ब्रीद आउट. ब्रीद इन. हडप्पा काला. कर्कटाय.
सर आता तुम्हाला कसं वाटलं? एकदम मजेत आहे, एकदम हलका आहे पहिल्यासारखं काही त्रास नाही होता, बिलकुल त्रास नाही. सेटिंग नंतर बरं वाटलं? सेटिंग करताना काही त्रास वगैरे झाला? नाही, काहीच नाही, एकदम मोकळं वाटतं. यस, थँक्यू.